नमस्कार. मी प्रणालीच होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आजची माझी रेसिपी तुमच्या लक्षात आलीच असेल. मेथी ही अत्यंत गुणकारी अशी आहे. त्यामध्ये बहुमूल्य असे गुण आहेत, औषधी गुण आहेत. ज्या रुग्णांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते अशा रुग्णांना मेथी खूप फायदेशीर असते. आणि तसेच कोलेस्ट्रॉल, डायबिटीस लोकांसाठी पण मेथी ही भरपूर गुणकारक आहे. त्यामुळे आपल्या नेहमीच्या आहारात मेथीचा आपण वापर केला पाहिजे. आठवड्यातून 2-3 वेळा तरी झाला पाहिजे. अशा या गुणकारी मेथीच्या भाजीची आज आपण रेसिपी पाहूया. मेथीची भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. पहिले निवडून घ्यायची आहे ती. पानं अशी तोडून घ्यायची आहेत. त्यानंतर ती धुवून घ्यायची. नंतर अर्धा तास थोडी सुकवून घ्यायची आणि मग कापून घ्यायची. बारीक कापायची आहे. अशा प्रकारे ही भाजी कापून घ्यायची आहे. बारीकच कापायची आहे. अख्खी पानं नाही ठेवायची. माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही भाजी करून पाहाच आणि मग मला सांगा कशी होते कमेंट बॉक्समध्ये. अशी बारीक कापून घ्यायची आहे. मी आता राहिलेली भाजी पण कापून घेते. भाजी कांदा कापून झालेली आहे. आता आपण फोडणीला देऊया. त्यासाठी मी इथे 2 छोटे चमचे तेल घेतलेलं आहे. गॅस पेटवलेला आहे. तेल तापलं की आपण त्यात राई घालणार आहोत. 1 छोटा चमचा राई, राई तडतडली कांदा घालायचा आहे. ते मी 3 मोठे कांदे कापून घेतलेले आहेत. ह्या भाजीला जास्त कांदा घातला छानच होते. जास्तच कांदा घालायचा आहे ह्या भाजीला. मुलं पण खातात ही भाजी, नाहीतर ते नंतर कडू लागते. नंतर त्याने जास्त कांदा घातला तर कडवटपणा थोडा कमी होतो. नंतर आपल्याला तेल परत ॲड करायचं आहे. जास्त तेल आधीच घातलं तर कांदा भाजत नाही. त्यामुळे आपण नंतर ते तेल ॲड करणार आहोत. आणि कमी तेलावर हा भाजून घेते. गॅस थोडा मोठाच करायचा आहे. कांदा जवळजवळ भाजून झालेला आहे. आता आपण यात तेल ॲड करणार आहोत. 2 चमचे तेल ॲड केलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण यात मिरची टाकायची आहे. 2 मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. मेथीची 1 जुडी मी घेतलेली आहे मध्यम आकाराची. अर्धा चमचा हळद, आता आपण यात भाजी घालूया.
अर्धा नारळ खोबरं किसून घेतलेलं आहे मी. खोबरं पण जास्त घातलं, जेवढं तुम्ही जास्त घालाल तेवढी भाजी छान बनणार आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. झाकण ठेवायचं आहे. मंद गॅसवर 10 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. छान अशी मालवणी स्टाईल मेथीची भाजी तयार. नक्की करून पहा, एकदम मस्त टेस्टी झालेली आहे आणि मुलांना पण आवडणार आहे. जरा पण कडू लागत नाही आहे ही भाजी. आणि कशी झाली ती मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.